माझं नाव प्रतिभा राजेश्वर कोरडे, राहणार यवतमाळ. यवतमाळवरून मी सावंगीला आली होती. सावंगीला ट्रीटमेंट गेलं 4 दिवस. त्यानंतर सरांचं नाव आम्हाला माहिती पडलं. त्यानंतर माझी भैया राहते आर्वीला, त्यांनी मग पूर्ण पत्ता काढला की विवेकला लांजे सरची ट्रीटमेंट चांगली आहे आणि सर्व्हिस चांगली देते. सरांनी सजेशन खूप छान दिलं आणि त्यांनी सांगितलं की किंग्सवे एक दवाखाना आहे, तुम्ही तिथे येऊन बघा. तर आम्ही तिथून 2 तासांनी किंग्सवेमध्ये आलो. दवाखान्यात आल्यानंतर त्यांनी लगेचच फाईल बनवायला सुरुवात केली, ॲडमिट केलं. लगेच त्यांनी आपला प्रोसिजर चालू केली. प्रोसिजर इतकी छान चालू केली की आम्हाला एक शब्दही बोलायचं काम नाही पडलं. इकडे यायच्या आधी 5 दवाखाने फिरलो सर. सगळे कसं आम्हाला प्रमाण असं वाटत होतं की मी तर बेडवरच आहे, पण माझ्यासोबतचे जे लोक आहे परिवार, एखादी जर कोरोनाची लागण झाली तर प्रॉब्लेममध्ये येईल, मला कोण बघेल. सरांनी खूप मार्गदर्शन चांगलं केलं, त्याच्यामुळेच आम्हाला उत्साह वाटला. आणि जेव्हा मी वार्डामध्ये गेली, पण मला असं वाटलं नाही की मी ऑपरेशनला चालली बा म्हणून. असं तर वाटते की कोविडच्यानं जर आपले परिवारचे जर लोक नाही आले तरी इथं काही प्रॉब्लेम नाही. मला खरंच आवडलं इथलं की जेवणामध्ये प्रॉब्लेम नाही, नर्समध्ये प्रॉब्लेम नाही. तुमचे ते आपल्या सफाईवाले लोक येते ते पण विचारायचे की तुमची तब्येत कशी आहे, काय त्रास होत आहे का. कधी स्वतः उठू नाही द्यायचे, हात लावून उठवायचे, बेडला व्यवस्थित करून द्यायचे. सकाळी त्यांची सगळं पोचीस पूर्णच त्यांनी व्यवस्था केली. ड्रेस पण चेंज, त्यांची बेडशीट चेंज, पिलो कवर चेंज, असं म्हणजे सर्वच सोयी. असं एकही असं नाही वाटलं, जाणवलं नाही मला की मी दवाखान्यात आहे बा म्हणून. थँक्यू सर, धन्यवाद.